व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी अभिषेक. आपलं स्वागत आहे आपल्या सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे चेस फॉर बिगिनर्स, म्हणजेच ओळख बुद्धिबळाची. मागील भागात आपण माहिती घेतली की मोहऱ्यांवर जेव्हा मात केली जाते तेव्हा चालींचं नोटेशन कसं केलं जातं. जर तो भाग तुम्ही बघू शकला नसाल तर वरच्या कोपऱ्यामध्ये जे आय बटन आहे तिथे तुम्हाला त्या भागाची लिंक मिळून जाईल. या सिरीजचे बाकी भाग सुद्धा तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर आजच्या भागात आपण काही परिस्थिती बघणार आहोत ज्यावेळी चालींचं नोटेशन करताना आपल्याला अडथळे येतात आणि आपण आपल्या चाली किती आपल्याला जमतायत, चालीचं नोटेशन किती चांगल्या प्रकारे करता येतं हे आपण तपासून पाहूयात. समोर आलेली एक मांडणी. इथे तुम्ही बघू शकता की सफेद संघाचे दोन हत्ती आहेत आणि ते एकाच फाईलवर आहेत, म्हणजे सी फाईलवर आहेत. आणि इथे बघा, ते दोन्ही मोहरे म्हणजे दोन्ही हत्ती काळ्या संघाच्या उंटावर मात करू शकतात. ती चाल असू शकते आर क्रॉस C4, कारण ते C4 या घरात आलाय आणि कोणता मोहरा आलाय? हत्ती. जर त्यांनी ही मात केली उंटावर तर. पण त्या चालीत ना हे कळणार नाहीये की कुठल्या हत्तीने चाल केली आहे, कारण की वरच्या हत्तीने जो C6 या घरामध्ये त्यांनी समजा उंटावर मात केली तरी पण तुम्ही हीच चाल नोंदवणार आणि खालच्या हत्तीने चाल केली तरी पण हीच चाल नोंदवणार. तर त्याने कळणार नाहीये की कोणत्या मोहऱ्याने चाल केली, कोणत्या हत्तीने चाल केली. या परिस्थितीमध्ये जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा तुम्ही हे बघा की जर ते तुमचे मोहरे एका फाईलमध्ये आहेत का एका रँकमध्ये आहेत. आता या परिस्थितीमध्ये ते एका फाईलमध्ये आहेत तर तुम्हाला आता रँक निवडावा लागणार आहे. ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही रँक सुद्धा तिथे नमूद करा, म्हणजे R2 क्रॉस C4 जर खालच्या हत्तीने चाल केली. जर वरच्या हत्तीने चाल केली आणि या घरात आला तर काय तुम्ही करणार? R6 क्रॉस C4. आता इथे पहा, इथे परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. आता आपले दोन्ही हत्ती, सफेद संघाचे दोन्ही हत्ती हे एकाच रँकमध्ये आहेत. तर या परिस्थितीमध्ये ते चौथ्या रँकमध्ये आहेत. दोन्ही हत्तींपैकी कोणीही जरी उंटावर मात केली आणि त्या घरात जर आला तर त्याची चाल तुम्हाला सांगता येणार नाहीये की कुठल्या हत्तीने चाल केली आहे. म्हणजे दोघांसाठी ती चाल असणार आहे R क्रॉस D4. म्हणून यावेळी तुम्ही कोणत्या फाईलमध्ये आहेत या अक्षराचा उपयोग करा. म्हणजे समजा डाव्या हत्तीने चाल केली तर तुम्ही काय नमूद करणार? B फाईलमधल्या हत्तीने उंटावर मात केली आहे म्हणून RB क्रॉस D4. आणि समजा या हत्तीने चाल करून जर तो इथे आला तर तुम्ही काय करणार? G फाईलमधला जो हत्ती होता त्याने D4 या घरामध्ये चाल करून उंटावर मात केली, RG क्रॉस D4. आता हे फक्त हत्तीच्या बाबतीत नाही, हे बाकी मोहऱ्यांच्या बाबतीत होऊ शकतं. तर या परिस्थितीमध्ये या घोड्याने हत्तीवर मात केली तर त्याच चालीला तुम्ही N क्रॉस E4 असं म्हणत होतात. पण इथे दोन्ही घोड्यांसाठी तेच नोटेशन असेल, म्हणून यावेळी थोडीशी अडचण आहे. तर त्यावेळी तुम्ही काय करणार? त्यावेळी तुम्ही कॉलमचा वापर केला पाहिजे. म्हणजे एक आहे तो C कॉलममध्ये आहे घोडा, जो C5 या घरामध्ये आहे, आणि दुसरा घोडा जो आहे तो आहे G कॉलममध्ये. तर त्या कॉलमच्या अक्षराचा तुम्ही वापर केला पाहिजे. म्हणजे तुमची चाल काय होणार? जर या G कॉलममधल्या घोड्याने चाल करून जर तो इथे आला तर त्या चालीला तुम्ही म्हणणार NG क्रॉस E4, कारण G कॉलममधल्या घोड्याने चाल केली. जर तुम्हाला त्या चाली सांगता येत आहेत का हे तुम्ही तपासून पहा. त्यासाठी लागलं तर व्हिडिओला पॉज सुद्धा करा. आता समजा इथे सफेद संघाने ही चाल केली आहे तर ती चाल आहे D4, कारण पॅदांसाठी आपण अक्षर वापरत नाही हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर काळ्या संघाची चाल आहे. काळ्या संघाने सुद्धा ही चाल केलेली आहे. आता ही चाल आहे D5. त्यानंतर या घोड्याने चाल केली आहे, त्यामुळे हा जो घोडा जो आलेला आहे त्याची चाल आहे NF3. त्यानंतर काळ्या संघाची चाल आहे, तेव्हा काळ्या संघाने समजा ही उंटाची चाल केली तर ही चाल आहे BG4. आता सफेद संघाची चाल आहे, तिसरी चाल आहे सफेद संघाची, तेव्हा सफेद संघाने समजा ही चाल केलेली आहे तर ही चाल आहे H3. काळ्या संघाने समजा ही चाल केली आहे. आता सफेद संघाची चाल आहे, सफेद संघाने समजा उंटावर मात केली तर या परिस्थितीमध्ये आहे H क्रॉस G4.
काळ्या संघाने त्याचा घोडा चालवलेला आहे, तर ही चाल आहे NF6. आता मी हा प्यादा चालवतोय, त्याची चाल आहे E4. ही आपली 5वी चाल आहे. काळ्या संघाची 5वी चाल आहे, त्याने हा घोडासुद्धा बाहेर काढलेला आहे, तर ती चाल आहे NA6. तर इथे सफेद संघाची 6वी चाल आहे, तर त्याने उंटाची चाल करून काळ्या संघाच्या राजाला चेक दिला आहे, म्हणून ही चाल आहे BP5+. काळ्या संघाने ही प्याद्याची चाल केली आहे, जी आहे C6. तर आता तुम्हाला चालींच्या नोटेशनवरून ती चाल ओळखता आली पाहिजे, म्हणजे तुम्हाला सामने वाचता येतील. आपल्यासमोर हा रकाना आलेला आहे, तर यावरून तुम्ही तपासा की तुम्हाला ते सामने वाचता येतात का. आता तुम्ही बघा की सफेद संघाने कुठली चाल केली आहे त्या सामन्यामध्ये. सफेद संघाने चाल केली आहे ते B3 अशी चाल केली आहे. आता B3 म्हणजे कुठली? प्याद्याची चाल, म्हणजे B कॉलम मधला प्यादा, म्हणून हा सफेद संघ आहे, त्याची प्याद्याची चाल करूयात. हे बघा, आता तिथे बघा काळ्या संघाने त्याची पहिली चाल कुठली केली आहे, तर काळ्या संघाने त्याची पहिली चाल F5 अशी केली आहे. F5 म्हणजे ही प्याद्याची चाल. आता बघा सफेद संघाची दुसरी चाल कुठली आहे. सफेद संघाने दुसरी चाल केली होती NF3. मग आपण बघूयात की NF3 काय असणार आहे. NF3 म्हणजे हा घोड्याची चाल असणार आहे ती. N म्हणजे घोडा. तर यानंतर त्याच्या प्रत्युत्तरात पांढऱ्या संघाने कुठली चाल केली आहे, NC6 अशी चाल केली आहे. NC6 म्हणजे त्याच्या या घोड्याची चाल असणार आहे ती. आता सफेद संघाची चाल आहे, आणि सफेद संघाने या चालीमध्ये D4 ही प्याद्याची चाल केली आहे. D4 म्हणजे ही प्याद्याची चाल असणार आहे. काळ्या संघाने या घोड्याने त्या प्याद्यावर मात केली आहे, कारण की ती चाल आहे N क्रॉस D4, म्हणून ही आपण ही घोड्याची चाल करूयात, N क्रॉस D4. आता पुढची चाल आहे चौथी चाल, म्हणजे सफेद संघाची चौथी चाल. तर सफेद संघाने चाल केली आहे ती N क्रॉस D4, म्हणजे हा सफेद संघाचा जो घोडा आहे तोच यावर चाल करणार आहे. त्यानंतर काळ्या संघाची पुढची चाल होती G6, म्हणून आपण ही G6 ची चाल केली. त्यामुळे तुम्ही सामन्याच्या चालीचं नोटेशन जर तुम्हाला मिळालं, तर तुम्हाला त्या सामन्यामध्ये काय झालं होतं हे चांगल्या प्रकारे कळेल. तर मला आशा आहे की आता तुम्हाला चालींचं नोटेशन खूप चांगल्या प्रकारे कळलं असेल. आपण तब्बल 4 भागांमध्ये त्याची सविस्तर चर्चा केली. आता पुढच्या भागामध्ये आपण दुसऱ्या एका संकल्पनेबद्दल माहिती घेणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.